कथेतील सुंदर गाव हा बोल्या आठवणींचा ठाव त्या गावातील सुंदर वाट जोडते हृदयाची गाठ तिथला सूर्योदय साजिरा करे स्वप्नांना गोजिरा उभारले जरी सोनेरी उभारले जरी सोनेरी महान गावावर मन माया करीवा ह्या कथेतील सुंदर गाव हा बोल्या आठवणींचा ठाव बाबा कसे आहात? अरे अमित, बेटा तू आलास? रिडेव्हलपमेंटसाठी हो म्हणालातच ना शेवटी? अरे तसं नाही रे. सोसायटीच्या मीटिंगमध्ये मी खूप विरोध केला, पण 59 विरुद्ध 1 मतांनी त्यांनी ठराव पास केला आणि मग मला हो म्हणावं लागलं. खरं तर त्याच वेळी जर तुझं ऐकलं असतं ना. मग येत आहे माझ्यासोबत? नाही रे, कसा येऊ? ह्या घरात माझ्या किती आठवणी आहेत. तुझ्याही असतील ना? बांधकाम झाल्यावर या घराचं बाह्य रूप बदलेल, पण तुम्ही आतली रचना तशीच ठेवा आणि त्यात आईच्या माझ्या आठवणींच्या खुणा तशाच जपून ठेवा. काळजी घ्या स्वतःची. येतो मी. अरे तू असा का बसलायस आणि इकडे एकटा काय करतोस? अरे ही बिल्डिंग पाडायच्या आधी एकदा नीट बघून घ्यावी म्हणून आलो होतो. अरे पण आज तुझ्या मुलाचं वर्षश्राद्ध आहे ना? बाबा तुमचं काय ठरलंय मग? हे बघ, तुला मी याआधीच माझा निर्णय सांगितलेला आहे. मी हे घर विकणार नाही आणि पुन्हा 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 तेच विचारू नको. पण मी काय म्हणतो, तुम्ही जरा शांतपणे परत विचार करा ना. काही घाई नाहीये आपल्याला. तुला सांगितलं ना, मी हे घर विकणार नाही. बाबा, माझ्या मित्राने ज्या फॅमिलीला सांगितलंय ना, त्यांना आपला हो. फ्लॅट खूप आवडलाय. उलट आपल्याला हवी तितकी रक्कम द्यायला तयार आहेत ते. हो, हे बघ अमित, माझ्यासाठी हे घरच अमूल्य आहे. अरे इथल्या प्रत्येक गोष्टीत कुसुमच्या आठवणी साठलेल्या आहेत. अरे तुला समजत कसं नाही रे? तुम्हाला समजत नाहीये. तुम्ही दरवेळी आईचा विषय मध्ये आणता आणि मला इमोशनल ब्लॅकमेल करता. नाही, मी यावेळी काही ऐकणार नाहीये. अहो, हा फ्लॅट विकून त्याच्या आलेल्या पैशांमध्ये ऑफिसच्या लोनचे पैसे टाकून मोठा फ्लॅट घ्यायचा आहे मला. नाही, तुम्हाला तुमचा निर्णय बदलावा लागेल. उगाच माझ्यावर आवाज चढवू नको. हा, तुला निक्षून सांगतो, हे घरच काय, या घरातल्या एका वस्तूला सुद्धा मी तुला हात लावू देणार नाही. आला मोठा बापाला शिकवायला शहाणा. तुम्ही ऐकून घ्या मग. जोपर्यंत तुमचा होकार मिळत नाही ना, तोपर्यंत या घरात परत पाऊल ठेवणार नाही मी. जातो मी. चार भिंतींचं बांधकाम तुझ्या हसण्याने ते घर. चार भिंतींचं बांधकाम
तुझ्या सण्याने